नमस्कार, मी सुप्रिया सर्वांचं स्वागत करते मातृत्व एक गोंडस अनुभव या मराठी चॅनलमध्ये। हेल्थ केअर 3 टप्प्यात प्रीप्रेग्नन्सी, प्रेग्नन्सी आणि बेबी केअरचा आपला टॉपिक आहे गर्भ कधी आणि कसा राहतो। ओव्ह्युलेशन नंतर प्रेग्नन्सी कधी राहते, स्त्रियांमध्ये गर्भधारणा कधी आणि कशी होते। बऱ्याचदा ओव्ह्युलेशन पिरियडमध्ये रिलेशन ठेवल्यानंतर असा प्रश्न पडतो की ओव्ह्युलेशन पिरियड नंतर किती दिवसात प्रेग्नन्सी राहते, किंवा तुमच्या मनात प्रश्न असतात की गर्भधारणेसाठी योग्य वेळ कोणती, गर्भधारणेसाठी कधी प्रयत्न करावेत, मासिक पाळीनंतर आपण किती दिवसात प्रेग्नंट होऊ शकतो, असे बरेच प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये आले। ओव्ह्युलेशन पिरियड कसा ट्रॅक करायचा ह्यावरती ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे। तुम्ही तो पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हिडिओ चेक करा। आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, 12 लाखपेक्षा जास्त व्ह्यूज झाले आहेत। आणि त्यामुळेच त्या व्हिडिओशी रिलेटेड किंवा ओव्ह्युलेशनशी रिलेटेड तुमच्या मनात जे प्रश्न असतात की ओव्ह्युलेशन नंतर कधी प्रेग्नन्सी राहते, किती दिवसांनी प्रेग्नन्सी टेस्ट केली तर त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी रिझल्ट पॉझिटिव्ह येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील। आजच्या विषयाकडे वळण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन विषयांचे अपडेट्स मिळत राहतील। व्हिडिओ तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला तर नक्की लाईक करा, कमेंट करून तुमच्या काही क्वेरीज असतील तर त्या कळवा, किंवा व्हिडिओबद्दल चॅनलबद्दल तुमचं मत नक्की कळवा। आणि त्यासोबतच ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा। शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आणि सध्या तरी कोरोनामुळे जे काही बऱ्याच जणांच्या ट्रीटमेंट्स बंद असतात किंवा आपण थोडं डॉक्टरकडे जाणं टाळतो, अशा वेळेला प्रॉब्लेम काही नसतो, पण आपण कधी कधी असं असतं की ओव्ह्युलेशन पिरियड व्यवस्थित ट्रॅक करत नाही, त्याच्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये अडथळा येतो किंवा प्रेग्नन्सी राहत नाही। ॲक्च्युली तो एक दिवसच इम्पॉर्टंट असतो जेव्हा एक रप्चर होतं, त्यानंतर ते फक्त 24 तासासाठी राहतं। नेमका तोच दिवस जर गेला त्यानंतर प्रेग्नन्सी राहत नाही। त्यामुळे ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे। खूप अशा केसेस पाहिल्या की ते 4-5 महिने ट्राय करतात, त्यांच्या मते किंवा त्यांच्या हिशोबाने ते ओव्ह्युलेशन पिरियडसुद्धा ट्रॅक करत असतात, पण ओव्ह्युलेशनचा दिवस हा फिक्स नसतो। जसं तुमचं सायकल चेंज होत राहील तसं तो डेसुद्धा चेंज होत राहत असतो। जर 30 दिवसाचं सायकल असेल, कोणाचं 14व्या दिवशी ओव्ह्युलेशन होतं, पण तेच कोणाचं 24व्या दिवशीसुद्धा ओव्ह्युलेशन होऊ शकतं। त्यामुळे ओव्ह्युलेशन पिरियडची ट्रॅक कसा करायचा, ओव्ह्युलेशन टेस्ट किट वापरून कसा ट्रॅक करायचा, हे सगळ्यावरती व्हिडिओ आहे। दोन्ही व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। त्यासोबत या व्हिडिओमध्ये मी अजून काही माहिती देईनच। तर सगळ्यात पहिलं आहे की गर्भधारणेसाठी योग्य वेळ कोणती, किंवा गर्भधारणेसाठी कधी प्रयत्न करावेत। तुमचं सायकल तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला ओव्ह्युलेशन पिरियड ट्रॅक करणं सोपं जाईल। जेव्हा ओव्ह्युलेशन पिरियड असतो ती योग्य वेळ आहे गर्भधारणा राहण्यासाठी, कारण जेव्हा एक रप्चर होतं ते 24 तासासाठी राहतं, आणि त्याच्यानंतर तुम्ही जर ट्राय करत असाल तर काहीच फायदा नाही। हां, पण ओव्ह्युलेशन व्हायच्या आधी 4-5 दिवस आधीपासून जरी ट्राय करत असाल तरी त्याचा फायदा होईल, कारण स्पर्म जेव्हा फॅलोपियन ट्यूबमध्ये येतात तिथे ते 4-5 दिवस जिवंत राहतात। त्यामुळे तुम्ही आधीही ट्राय करू शकता। इथे महत्त्वाचं आहे तुमचं सायकल किती दिवसाचं आहे, आणि वेगवेगळं सायकल असतं प्रत्येकाचं। ज्यांचं इरेग्युलर सायकल आहे त्यांच्यासाठी सुद्धा ओव्ह्युलेशन डे कसा ट्रॅक करायचा ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आहे। बरेच कपल्स असेही आहेत ज्यांना ओव्ह्युलेशन टेस्ट किटबद्दल सुद्धा माहिती नाही आहे की आपण घरीच ओव्ह्युलेशन त्या टेस्ट किट यूज करून ट्रॅक करू शकतो आणि प्रेग्नन्सी राहण्यामध्ये अजून आपलं मार्ग सोपा होतो। तर तुम्ही ते सर्व व्हिडिओ पहा। दुसरा प्रश्न तुमच्या मनात येतो की जेव्हा ओव्ह्युलेशन पिरियड असतो किंवा मासिक पाळीनंतर किती दिवसांमध्ये प्रेग्नन्सी राहते, किंवा मासिक पाळीच्या किंवा ओव्ह्युलेशनच्या किती दिवसानंतर प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते। तर त्यासाठी तुम्हाला ती पूर्ण जी प्रोसिजर आहे ती लक्षात येणं महत्त्वाचं आहे। मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून ओव्हरीमध्ये अंडी मोठे होण्यास सुरुवात होते, त्याला फॉलिकल म्हणतात। आणि ही फॉलिकल म्हणजे पाण्याने किंवा एका द्रव्याने भरलेली ग्रंथीप्रमाणे असतात, याच्यामध्ये छोटी छोटी अंडी असतात। समजा 28 दिवसाचं सायकल आहे तर त्याच्या सायकलच्या किंवा मासिक पाळीच्या मध्यापर्यंत ती अंडी 18 ते 22 mm पर्यंत मोठी होणं गरजेचं असतं। आणि या साईजपर्यंत 18 ते 22 mm पर्यंत जेव्हा ती मोठी होतात त्यानंतर फॉलिकल फुटतात आणि फॉलिकलमधून अंडी बाहेर येतात, फॉलोपियन ट्यूबमध्ये येतात, यालाच एग रप्चर म्हणतात। ओव्ह्युलेशन नंतर ही अंडी 24 तास राहतात, 12 ते 24 तास जिवंत राहू शकतात। त्याच्यानंतर मात्र मृत होऊन ते नंतर मग तुमचं जे नेक्स्ट सायकल आहे तेव्हा ते ब्लिडिंग मार्फत सर्व काही बाहेर येतं। त्याच वेळी जर स्पर्म ट्यूबमध्ये आले
आणि रिलेशन जर ठेवलं असेल, स्पर्म ट्यूबमध्ये आले तर गर्भधारणा राहते. स्पर्म 4 ते 5 दिवस जिवंत राहू शकतात. आता समजा त्या ओव्युलेशन पिरियडमध्ये रिलेशन ठेवलं, फर्टिलायझेशन पण झालंय, तर त्यानंतर प्रेग्नन्सी राहते किंवा जे झायगोट एम्ब्रियो तयार होतो ते किती दिवस लागतात. रिलेशन ठेवल्यानंतर 1 दिवसामध्ये एग न्यूक्लियस असतो, स्पर्म न्यूक्लियस असतो. दुसऱ्या दिवशी त्याचा एक सिंगल सेल तयार होतो ज्याला झायगोट म्हटलं जातं. तिसऱ्या दिवशी त्याला 2 सेल स्टेज म्हणतात, झायगोटचं डिव्हिजन होतं. चौथ्या दिवशी 4 सेल स्टेज असते. 5व्या दिवशी म्हणजे त्याचे डबल होतात, 8 सेल स्टेज असते. 6व्या दिवशी त्याला मोर्युला म्हणतात, त्याच्यामध्ये 16 सेल्स असतात. 7व्या दिवशी ब्लास्टोसिस्ट तयार होतात आणि 8व्या दिवशी इम्प्लांटेशन होतं. याचा अर्थ की जेव्हा पण ओव्युलेशन होतं त्याच्यानंतर साधारणतः 8 ते 9 दिवसामध्ये इम्प्लांटेशन होतं, म्हणजेच गर्भ राहतो. जेव्हा इम्प्लांटेशन होतं त्यानंतर काही जणांना इम्प्लांटेशन ब्लिडिंग होऊ शकतं. इम्प्लांटेशन ब्लिडिंग म्हणजे हे फक्त स्पॉटिंग असतं, पिरियड लाईक हेवी ब्लिडिंग नसतं, फक्त स्पॉटिंग असतं जे 24 ते 48 तास राहतं, जे प्रेग्नन्सीचं एक सिम्पटम आहे. प्रेग्नन्सीचे काय सिम्पटम आहेत यावरही व्हिडिओ केलेला आहे, चेक केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तोही व्हिडिओ पाहून घ्या. तर इम्प्लांटेशन ब्लिडिंग प्रत्येकालाच होतं असं नाही आहे. आणि जेव्हा इम्प्लांटेशन, तर एवढं लक्षात आलं की इम्प्लांटेशन होईपर्यंत, ओव्युलेशन टू इम्प्लांटेशन 8 ते 9 दिवसाची ही जर्नी आहे की झायगोट तयार होतो, त्याच्यानंतर मोर्युला, ब्लास्टोसिस्ट आणि इम्प्लांटेशन होतं. आणि इम्प्लांटेशन झाल्यानंतर त्याला तिथून पुढे नंतर आपण एम्ब्रिओ म्हणतो. मग प्रेग्नन्सी टेस्ट, आता इम्प्लांटेशन झाल्यानंतर HCG नावाचा हार्मोन रिलीज होतो, ह्युमन कोरियॉनिक गोनाडोट्रॉपिन रिलीज होतो, ज्यामुळे प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आहे हे लक्षात येतं. जर HCG रिलीज झाला नसेल, इम्प्लांटेशन झालं नसेल, तर मग प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह येते. ह्युमन कोरियॉनिक गोनाडोट्रॉपिन हार्मोनची जी प्रमाण आहे ते दर 2 दिवसांनी दुप्पट होत असतं. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट करता, प्रेग्नन्सी टेस्टवरती सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, कोणतं किट वापरायचं, कशी टेस्ट करायची, कधी करायची, हे सर्व काही सांगितलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा चेक करा. जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट करता, समजा फेंट लाईन आली आहे, पॉझिटिव्ह आहे बट फेंट लाईन आली आहे, तर तुम्हाला कन्फर्म करायचं असेल म्हणून तुम्ही एक्स्ट्रा किट असेल आणि ते पुन्हा टेस्ट करायची आहे, तर ती तुम्ही 2 दिवसांनी करायला हवी, कारण ह्या HCGची व्हॅल्यू 2 दिवसांनी डबल होते. सो तुमची प्रेग्नन्सी डिटेक्ट होते. कधी कधी पिरियड मिस व्हायच्या आधीसुद्धा ही टेस्ट तुम्ही केली, प्रेग्नन्सी टेस्ट, प्रेग्नन्सी असेल तर 2 लाईन येतात. म्हणजे इथे काय आहे की जेव्हा पण तुमचं ओव्युलेशन होईल, समजा 14व्या दिवशी होईल किंवा 24व्या दिवशी होईल, त्याच्यानंतर 8 ते 9 दिवस लागतात गर्भ तयार होऊन तिथे इम्प्लांटेशन व्हायला. बरेच जण ओव्युलेशन टेस्ट किट आणून जेव्हा टेस्ट करतात, रिलेशन ठेवतात, त्यानंतर असे प्रश्नही येतात की आता प्रेग्नन्सी टेस्ट कधी करायची. जेव्हा तुम्ही ओव्युलेशन टेस्ट किट आणून प्रेग्नन्सी रिलेशन ठेवता त्यावेळेला तुम्हाला माहीत असतं की ओव्युलेशन डे तुमचा कधी आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही ॲटलिस्ट 10 ते 12 दिवस थांबायला हवं आणि मगच प्रेग्नन्सी टेस्ट करायला हवी. कारण पहिले 8 ते 9 दिवस तर इम्प्लांटेशनसाठी लागतात. फॅलोपियन ट्यूबपासून ते झायगोट ट्रॅव्हल करत गर्भाशयामध्ये येऊन तिथे अटॅच होतो, इम्प्लांट होतो, या सगळ्या प्रोसिजरला 8 ते 9 दिवस लागतात. त्यामुळे तेव्हा तर प्रेग्नन्सी डिटेक्ट होणार नाही. सो ह्या 8 ते 9 दिवसानंतर जेव्हा HCG रिलीज होतो त्यानंतर अजून 2 दिवस की त्याची व्हॅल्यू दुप्पट व्हायला हवी. त्यामुळे ते पुढचे 2 दिवस ॲटलिस्ट तुम्ही 10 ते 12 दिवस थांबा जेव्हा तुम्ही ओव्युलेशन टेस्ट किट यूज करता. जेव्हा तिथे 2 लाईन्स येतात डार्क लाईन, तेव्हा तुम्हाला माहीत असतं तो ओव्युलेशन डे आहे. ओके. आणि जेव्हा तुम्ही फक्त ओव्युलेशन डे फर्टाईल विंडोचा जेव्हा वापर करता, म्हणजे सायकलनुसार आपण जी फर्टाईल विंडो काउंट करतो, आणि तिथे बऱ्याचदा इंस्टाग्रामवर मी बऱ्याच जणांना अशा डेट्स देते आणि अल्टरनेट डे रिलेशन ठेवायला सांगते. सो बऱ्याच जणांना त्याचे रिझल्ट्स पण मिळाले आहेत. तर अशा वेळेला जेव्हा फर्टाईल विंडोचा एंड असतो त्या एंडनंतर तुम्ही 10 दिवसांनी, म्हणजे समजा तुम्हाला जर 10 ते 20 तारीख दिली आहे तर तुम्ही 30 तारखेनंतर प्रेग्नन्सी टेस्ट करायला हवी, सो दॅट तुम्हाला रिझल्ट कळेल. आणि आता राहिलं जर प्रेग्नन्सी ओव्युलेशन, तुम्ही ओव्युलेशन पिरियड ट्रॅक करताय, खूप सारे ॲप यूज करताय पण होत नाही, पण ॲक्च्युली तुम्ही तुमचं सायकल व्हॅरी होत असतं. बऱ्याचदा हार्मोनल इम्बॅलन्समुळे एखाद्या महिन्यामध्ये लेट पिरियड येतात, कधी कधी लवकर येतात. सो अशा वेळेला काही डाएटमध्ये पण बदल करायला हवा की जे हार्मोनल इम्बॅलन्स झाला आहे तो तुम्ही रिकवर करून घ्याल. कारण लगेच थोड्या थोड्या गोष्टींसाठी मेडिसिन घेणं पण चांगलं नाही. त्यामुळे त्यातला काय खायला हवं काय नाही याच्यावरती सेपरेट व्हिडिओ येईल.
तर हे सर्व झालं. ओव्ह्युलेशन पिरियडनंतर काय प्रोसिजर आहे, गर्भ कसा राहतो, स्त्रियांमध्ये गर्भधारणा कशी होते, कधी होते याबद्दल. कमेंट बॉक्समध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे ओव्ह्युलेशनशी रिलेटेड अजून काही जे तुमचे प्रश्न आहेत त्याच्यावर अजून व्हिडिओज येत राहतील. प्री प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर एव्हरी संडे येतात. सो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन विषयांची माहिती तुम्हाला मिळत राहील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा, पॉझिटिव्ह रहा.